नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला शेव बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा साहित्य 2 वाट्या भरून बेसन पीठ घेतलेले, चाळून घेतलेले आणि अर्धी वाटीला थोडंसं कमी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये धने घेतलेले आहेत अर्धा चमचा, अर्धा चमचाला भी थोडं कमी ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा ही जिरे घेतलेले आहेत आणि 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। आता हे एवढा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया। त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक एकदम करून घ्यायचं। मिक्सरमध्ये बघा बारीक करून मी गाळून घेतलेलं, असं गाळून घ्यायचं म्हणजे जे आपला शेवगा असतो ना त्याच्या त्या चकलीमध्ये अडकत नाहीये। वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पिठाची चाळण घेतलेली आहे। पहिलं पण मी चाळलेलं आहे, तरी पण आपण एकदा चाळून घ्यायचं। चाळून का घ्यायचं की आपली शेव चांगली बनते चाळल्यामुळे आणि पीठ आपलं हलकं होतं। 2 वाटी डाळीचं पीठ आणि अर्धी वाटीला थोडंसं कमी तांदळाचं पीठ असं मी चाळून घेतलेलं आहे। आता त्याच्यामध्ये आपल्याला कडक गरम तेल टाकायचं आहे। तर मी 2 चमचे घेतलेले आहे, तुम्हाला मी चमचा पण दाखवते। ह्या चमच्याच्या मापाने बघा 2 चमचे एकदम कडक असं तेल गरम करून घेतलेलं आहे। आता हे तेल जे आपण टाकलेलं आहे ना ते आपण चांगलं ह्याला पिठाला मिक्स करून घ्यायचं। पहिलं मिक्स करून घेतलंय बघा, अशा पद्धतीत मिक्स झालं पाहिजे। आता ह्याच्यामध्ये बघा 2 चिमूट हिंग पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, जे चमचा मी तुम्हाला आता दाखवले त्या चमच्याप्रमाणे, चवीनुसार मीठ। आता हे सगळं पहिलं मिक्स करून घेऊया। हे मिक्स करून घेतलेलं आहे बघा चांगलं। आता ह्याच्यामध्ये जे आपण हे मिक्सरला बारीक केलं होतं आणि गाळून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं। त्यातच थोडंसं आपण पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं। जेवढं पाणी टाकलेलं ना त्याच्यामध्ये बघा एवढं असं मिक्स झालेलं आहे। तर त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि हलवून आपण ह्यात टाकून घेऊया। आणि आपल्याला जास्त पीठ असं घट्ट मळायचं नाही, सैल मळायचे म्हणजे आपली शेव चांगली अशी बनवता येते। बघा पीठ ना थोडंसं वरती पाणी अजून टाकून मी मळून घेतलेलं आहे। तर अशा पद्धतीत मळायचं, पण हे जरा जास्त असं फेटून घ्यायचं। जेवढं तुम्हाला फेटता येईल ना तेवढं असं हलवून घ्यायचं, म्हणजे शेव एकदम मस्त अशी कुरकुरीत अशी चवदार अशी लागते पण आणि होते पण। ह्याच्या अगोदर पण मी मीठवाली शेव टाकलेली, भरपूर अशा मी शेवच्या प्रकार टाकलेले आहेत। ह्याच्या खाली लिंक देते तुम्हाला, ती पण बघा। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। बघा अशा पद्धतीत होतं। आता हे मिक्स बघा किती छान असं झालेलं आहे। अशा पद्धतीत पीठ झालं पाहिजे। त्यासाठी तांदळाचं पीठ डाळीचं पीठ एकदम बारीक असावं। आता मी तेल गरम करायला ठेवते आणि आपण बनवायला घेऊया। शेवगा घेतलेला आहे आणि बारीक चकती लावली बघा, एकदम बारीक आकाराची आहे। तुम्ही मोठी जरा लावली तरी चालेल। शेव म्हटलं की तुम्ही लहान मोठी करू शकता। ह्या पिठाची तुम्ही पापडी सुद्धा तिखटवाली बनवू शकता, जसं आता हे पीठ आहे ती वेगवेगळे प्रकार केले तर ह्यात चालेल। जर तुम्हाला एकदम बारीक शेव पाहिजे असेल तर त्याची रेसिपी आहे, पापडीची रेसिपी आहे, पुष्कळ शेवच्या रेसिपी आहेत वेगवेगळ्या। तर आता आपण हे भरून घेऊया। पीठ बघा मी दाबून भरून घेतलेलं आहे। आता शेवगा आपण बंद करून घेऊया। तेल चांगलं कडक गरम करायचं आणि साईडनं बघा अशी पाडून मग अशी मध्ये अशी पाडायची, मस्त अशी होते। आणि हा फेस कमी झाला की नाही मगच पलटी करायची। आता बघा ह्याचा फेस कमी झालेला आहे तर आपण पलटी करून घेऊया। तर तेल चांगलं ह्या शेवसाठी ना कडक गरम पाहिजे। बघा अशा पद्धतीत एकदम मस्त अशी कुरकुरीत अशी चवदार अशी होते। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा। फक्त तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी केली तरी चालेल। भाजलेली आहे बघा, आता आपण काढून घेऊया। तर अशी कडक बघा किती मस्त अशी झालेली, एकदम कडक कुरकुरीत अशी होते अशा पद्धतीने आणि एकदम बारीक झालेली आहे बघा। तर हिला नितळून घ्यायची चांगली। तर त्यासाठी बघा मी चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावर आपण काढून घेऊया। बघा किती छान अशी एकदम मस्त अशी झालेली आहे। तुम्ही ही शेव ना तुम्ही आपल्या चिवड्यामध्ये पण टाकू शकता आणि अशी सुद्धा जरी मोठी बनवली तर खायला तशी पण छान आहे। अशा पद्धतीने मी बनवून घेते। तुम्हाला मी अजून एक बनवून दाखवते। तेल कडक गरम पाहिजे, गॅस बिलकुल बारीक असं करायचं नाहीये। साईडने टाकायची पहिली बघा अशी आणि मग मध्ये घ्यायची अशी बघा अशा प्रकारे। आता हा फेस चांगला कमी झाला की नाही मगच उलटी करायची, तोपर्यंत तिला आपण पलटी करायची नाहीये। आता हिला पलटी करून घेऊया। बघा फेस कमी झालेला आहे, बघा किती मस्त अशी झालेली आहे। आता ह्या साईडनं पण एकदम लाल अशी करायची नाहीये आपल्याला। बघा एकदम छान अशी भाजली गेलेली आहे। आता आपण काढून घेऊया आणि बघा किती मस्त अशी झालेली आहे का, एक नंबर झालेली आहे बघा। अशा पद्धतीत भाजून घ्यायची, एकदम लाल लाल भडक अशी करायची नाही। आणि शेव कधी पण थंड झालेली की नाही की पॅक बंद डब्यात ठेवायची, म्हणजे जशीची तशी राहते। तुम्ही जर ते हवा बंद डब्यात जर नाही ठेवली ना तर कधी पण शेव जरा थोडीशी सॉफ्ट होते। मग तुम्ही ही अशा पद्धतीने जर माझ्या केली ना तर तुम्ही महिनाभर कधी पण खाऊ शकता। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।